मी प्रदीप वस्त, प्रभारी सहाय्यक आयुक्त सिंधुदुर्ग मालवण। माझ्या हाताखाली काम करणारे अंमलबजावणी अधिकारी श्री शिवराज चव्हाण यांनी रात्रो समुद्रात गस्त घालून गोव्याच्या LED लाईटचा वापर करून मासेमारी करणाऱ्या 2 नौका पकडून मालवण बंदरात आणल्या होत्या। त्यांच्यावर सागरी मासेमारी नियमांतर्गत शास्तीकरिता माननीय तहसीलदार तथा अभिनय अधिकारी मालवण यांच्या कोर्टामध्ये खटले दाखल केले होते। आम्ही सागरी कायद्याचा पूर्ण अभ्यास करून सदरचे खटले मालवण तहसीलदारसमोर दाखल केल्याने मालवण तहसीलदारने आम्ही दिलेल्या सर्व पुराव्याच्या आधारे सदरच्या दोन्ही नौका जप्त करून त्यांना वर दंडही आकारण्यात आलेला आहे। अशी कारवाई ही माननीय सचिव पशुसंवर्धन दुग्धव्यवसाय मत्स्यव्यवसाय प्रधान सचिव मंत्रालय मुंबई यांनी जे आदेश पारित केले की LED वापर मासेमारीसाठी जर करत असताना नौका सापडली तर सदरची त्या साहित्यासहित नौका जप्त करण्यात यावी। हा आदेश निर्गमित झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला आहे की ज्याने LED लाईटचा वापर करून मासेमारी करणाऱ्या गोव्यातील 2 नौकांना जप्त करण्याचे आदेश जप्त करण्याची कारवाई आज केलेली आहे। तर मी माझ्या सर्व परवाना अधिकारी तसंच माझे जो स्टाफ आहे, कर्मचारी आहे, यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि अशीच कारवाई यापुढे LEDच्या विरोधात चालू राहील अशी आपणास ग्वाही देतो।